नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला अख्खा मसूर बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा हा मसूर मी 2 तास भिजत घातला होता आणि चांगला भिजलेला आहे। 200 ग्रॅम मसूर आहे। तर त्यासाठी एक भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण स्वच्छ धुवून मसूर घेऊया। स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये बघा 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे, थोडंसं हळद टाकायची, थोडंसं मीठ टाकायचं आणि कुकरला ह्याच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या। कुकरला बघा 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत। कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया। तेल 1 ते 1.5 चमचा टाकायचं। 1 चमचा टाकले आणि गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे। अर्धा चमचा जिरे, मोहरी, चिमूटभर हिंग, थोडीशी हळद आणि कढीपत्ता आणि त्याच्यामध्ये बघा एक मोठ्या आकाराचा कांदा एकदम बारीक कापून घेतलेला आहे। कांदा आपण चांगला भाजून घेऊया। कांदा बघा असा भाजून घ्यायचा। आता त्याच्यामध्ये 1 चमचा आलं आणि लसूण कुटून घेतलेलं आहे, पेस्ट केली तरी चालेल। मिनिटभर परतलेलं आहे। त्याच्यानंतर एक मोठ्या आकाराचा टमाटर बारीक कापून घेतलेला आहे आणि ते परतून घेऊया। टमाटर टाकल्या परतून घेतलेले। अर्धा चमचा गरम मसाला पावडर, अर्धा चमचा जिरे धने पावडर, हे सगळं परतून घ्यायचं। ह्याच्यामध्ये कोल्हापुरी मसाला आपला 1 चमचा, तुम्ही तिखटाप्रमाणे मिरची पावडर जरी टाकली तरी चालेल। आता ह्याला मिनिटभर परतून घेऊया। मीडियम गॅसवर हे सगळं केलं होतं। बघा तेल कसं सुटलेलं आहे, मसाला बघा किती मस्त झालेला। त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि हलवून घेऊया। आता ह्याच्यामध्ये आपण मसूर टाकून घेऊया। बघा अशा पद्धतीने एकदम मस्त असा शिजलेला आहे। गाळ शिजवायचा नाहीये, बघा असा, बघा किती भारी शिजलेलं आहे। आता हे सगळं मिक्स करून घेऊया। त्यात पाणी नाही टाकायचं, आपलं तेवढं पाणी होतं त्याच पाण्यामध्ये ठेवायचं, कारण आपल्याला लपथपा मसूर करायचा आहे। मसूर टाकल्यानंतर मिक्स करून घेतलेलं आहे। आता बारीक गॅसवर 10 मिनिटं आपण झाकून ठेवूया। बारीक गॅसवर झाकून ठेवलं होतं, बघा अशा पद्धतीत झालेलं आहे। आणि आपल्याला बघा एवढी ग्रेव्ही पाहिजे, म्हणजे खाताना छान लागते, कारण थंड जर झालं ना तर एकदम घट्ट होतं। त्यामुळे कधी पण एवढं थोडंसं पातळ ठेवायचं। आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया। एकदम मस्त असा लागतो आणि झटपट दाखवलेला आहे आणि सोप्या पद्धतीत दाखवलेला आहे। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।